एक्साइटमेंट काय वाटते? भारी वाटतंय. डिलिव्हरी कधी भेटते आणि कधी चालले ना घेऊन. तर शुभ सकाळ मित्रांनो, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज गुढीपाडवा आहे आणि सुट्टी आज. तर मी विसरलो तुझ्यामुळे काय. तर गुढीपाडवा आहे, आज सुट्टी आहे आणि हा शुभ गुढीपाडवा. आणि आपल्याला जायचं एक सरप्राईज आहेच. व्हिडिओ चालू आहे काय नाही चालू आहे. मला वाटलं स्टोरेज फुल झाला. तर बघूया. आणि आज स्वामी समर्थांची पालखी पण आहे खाली, तर जाऊया आपण. बघूया आज मस्तपैकी आणि बघूया शूट्स वगैरे काय अजून. आणि थोडा ब्लॉग आता मम्मी शूट करणार आहे, तुम्हाला दाखवू आपण काय शूट करणार, काय बोलणार आहे, तिलाच बोलू दे. तर बघूया आणि भेटूया. श्री स्वामी समर्थ. आज आहे गुढीपाडवा. तर हे बघा, ह्यांनी बंटीच्या पप्पाने छान अशी देवाची पूजा केली सकाळी. हे बघा. आणि आता आहे ना, आम्ही लादी वगैरे पुसून हे छान असं दरवाजात, हे बघा असं हे हळदीने हे करायचं. दरवाजामध्ये छान असं हळदीने सारून घेतले. हे आंब्याचं तोरण लावले छान असं. हे बघा, इकडे पण आंब्याचं तोरण आहे आणि ते पण हळदीने सारून घेतलेलं आहे छान असं. आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता बघितली, छान अशी पूजा केली, छान दरवाजात हळदीने थोडस असं हे करून घेतलंय, सारून घेतलंय आणि आंब्याचं तोरण लावले दरवाजात मस्त असं. पुन्हा एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, मला जुन्या ऑफिसमध्ये क्लायंटनी अशी गुढी दिलेली, ते पॅकमध्ये ते जरा वरून खराब झाले, ते काढून धुवून आपण आज पूजा करूया मस्तपैकी गुढीची. हे बघा, छोटी अशी नाजूक गुढी आपल्याला दिलेली आहे. आता हळद कुंकू काढून पूजा करूया. आता आपण. आपल्याकडे गुढी आहे तर आपण इथे नाही लावत गुढी, कारण की आपल्या गावी बाबा गुढी उभी धरतात. आता आपण मस्त असं म्हणजे शिरा बनवलेला तोच घेऊया. मित्रांनो, इथं मस्तपैकी खाऊया. आज नाश्ता आहे, गरम गरम शिरा. गरम गरम शिरा आहे, तर नाश्ता करूया. आणि एक एक येतील आपले दोस्त, त्यांना आपण भेटूया. बघा, देऊ हाय कर, हाय कर देऊ, हाय. तर भेटूया नंतर थोड्या वेळाने. ओके आईच मित्रांनो. आणि इकडे मम्मी बनवते आमची पुरणपोळी. गुढीपाडव्याच्या फेमस पुरणपोळी बनणार आहे आज मस्तपैकी आपल्या घरी. आणि इकडे डाळचं हे चालू आहे, काय ते माहिती, पुरण बनवते, पुरण वाटून घेते मम्मी. तर नंतर खाऊया आपण संध्याकाळी. यम्मी यम्मी पुरणपोळी बनवायचं काम चालू आहे इकडे. आपल्या गाडी घेतली भाई. काय सोनू, एक्साइटमेंट काय वाटते? भारी वाटतंय. डिलिव्हरी कधी भेटते आणि कधी चालले ना घेऊन. तर चला डिलिव्हरीच्या टायमाला बघू किती डिलिव्हरी आहेत आज. भावाची गाडी. हे दिवो 125 क्या बच्ची. कुठे 125 दिसत नाही. इधर नवीन गाडी आले भाई आपल्या घरी. नाही भाई 125. खुशी दे खुशी. एक नंबर. फक्त एक नंबर प्लेट लागेल नंबर प्लेट पण लागेल. आज रश आहे शोरूमला भाई. फायनली गाडी आली आहे भाई भावाकडं. पार्टी पाहिजे. हा,
मोठी पार्टी आहे पार्टी इथं चायना टाउन ना आज गुढीपाडवा आहे ना आज साहिलीला हॉटेल घाटकोपर पत्ता देतो सगळ्यांना या तिथे ती रिसिप्ट घेते एक गाडी घेतली भाई अभिनंदन पार्टीला डायरेक्ट जाऊया का डायरेक्ट साहिल कॉंग्रॅच्युलेशन भाई हा अरे गले मिलो भाई गले मिलो आईला जोरात मी पण ए भाई अभिनंदन भाई मला कॉंग्रॅच्युलेशन पप्पा पापड झालं पापड जरा इकडे इकडे हे भाई इकडे इकडे कॉंग्रॅच्युलेशन भाई ती गाडी आले फायनली चलो साइन करो भाई चलो गाडी झालेली आहे भाई गाडी आले काका स्टार्ट मारा काका स्टार्ट मारा दोघांनी पकडा ना तिथे स्टार्ट तिथे नाही इथे खाली चालू करा इथं दाबा हा फिरवा तुम्ही मारा आता इथे पकड गाडी ते गेअर मारते तो काढ उभी कर गाडी गाडी उभी कर हा गाडी घेतली कसं होणार रे बाबा तुझं काय बॅग आहे करा मारा स्टार्ट हे बघा हे दाबा हिरवा बस बस शबाश काका म्हणतात जाऊ का आता घेऊन बस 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 इकडे गाडी आहे आणि तिकडे पालखी आहे आणि इकडे पप्पा आहेत सगळं एक साथ आहे ही गाड्या आहेत रे भाई मंदिरात आज गाड्याच गाड्या आहेत पूजेला श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ श्री स्वामी फक्त पालखीला जाऊ द्या
पूजा चालू आहे. इकडे पालखी पण आले पप्पांच्या मंदिरात. घात विदारिता सुंदर आवाज देवता जय जानामि ध्यान ध्यान पुष्पक्षराणि परिपादु स्वतः लेपनार्थे समर्पयामि एका गावामध्ये फोडायचा भावा. तो साईड देव. आरती झाल्यानंतर तुम्हाला मंदिरात बोलवलं जाईल. गाडीची चाबी, हार, नारळ आणि पेढ्याचं बॉक्स राहता नाही. आरती झाली थांबावं लागेल. ओके. जय देव जय देव जय पांडुरंगा हरि पांडुरंगा रखमाई वल्लभा राणीचा वल्लभा गाणे जलका. जय देव जय देव तुळशी माळा गळा करचे उनकाची कासेची तांबड कस्तूर लल्लाची देवा सरोवरान ते देवेटे गरुडान मंदा पुढे उभे राहते. जय देव जय पांडुरंगा हरि पांडुरंगा रखमाई वल्लभा राणीचा वल्लभा गाणे जलका. जय देव कन्या वेणुनाद अनक्षत्र पाळा सुवर्णाची कमळे वनमाला गळा. राई रखमाबाई राई याद कळा ओवाळे तो राजा विठोबाचा वाडा. जय देव जय पांडुरंगा. आईने काय केलंय माहितीये का? हे बघा चावी पडली. चावी कुठे पाडले. माझा फोन पण पडेल भाई. आता हा आमचा भाव काय करतोय बघूया आपण. थांबा ट्रिक दिसली पाहिजे भाई. ठीक आहे. हा, आली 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 आली. हळू हळू हळू. तुला नाही हलवत मी. तुला नाही हलवत. तिथं नको नेऊ. अरे भाई आली भाई. काय सीन झालाय भाई. सीन वाढला नाही भाई. हा निघाली शोभा. कॅडबरी दे भाई. याला कॅडबरी दे भाई. चला चला. हा बघ माकड बघ कुठं चाललाय. चला चला. तर मित्रांनो मस्तपैकी इकडे मम्मीने पुरणपोळी बनवायला घेतलेली आहे. तर पुरणपोळी बनते इकडे. मस्तपैकी लाटून वगैरे घेऊन चाललेले. तर बघाच तुम्ही मस्तपैकी पुरणपोळी. गुढीपाडवा म्हटलं की महाराष्ट्रीयन माणसांच्या सगळ्यांच्या घरी बहुतेक पुरणपोळी बनवतात गोड म्हणून. काय काय श्रीखंडपुरी पण आपण खातो. तर इकडे आता लाटून घेतलं आणि इकडे मस्त एक पुरी शेकलेली आहे छान घ्यायचं. चला आता जेवताना भेटूया आपण. शुभ सकाळ पण आले सगळं सकाळ कधीच झाली. आता संध्याकाळ नाही. आता बोलायचं हाय मित्रांनो आम्ही जेवायला बसलो आहे.
हाय वृंदावन आम्ही तर मित्रांनो आता मस्तपैकी संध्याकाळी सगळं सोनूची गाडी आलेली आहे. अचानक आम्ही शोरूम मध्ये 4 वाजता आम्ही खाताय खाऊ शोरूमला गेलो. डायरेक्ट गाडी आलेली आहे सोनूची, बुक गाडी केले. शिकून द्या. मला पण सरप्राईज होतं. शर्ट पॅन्ट होतं. हा ओके. ओके आता गुढीपाडव्याच्या दिवसाचा शेवट आमचा पुरणपोळी आणि मस्तपैकी कटाची आमटी. हे बघा छान प्रकारे असं गोड गोड खाऊन छान असेल. छान असं अजून अजून याच्यामध्ये मी ऍड करायचा प्रयत्न करणार. अजून आम्ही श्रीखंड कुठे आहे? माझं कास पाहा बार्बी ते नाही, बायने दिले ते आण मला. मला इथे ठेवायचं आहे. तर आता आम्ही याच्यामध्ये आता श्रीखंड आणि पुरी पण अजून ऍड करणार आहे. ताईने दिले, माझ्या ताईने. कोणी माझ्या ताईने. ताई बोलला हेच मला नवल वाटतं आज. मग काय बोलतो का तुला मी? बाय बोलतो बाय. मग तुला बाय नाही आवडत? हे पोरी सॉरी पुरी पुरी हे पोरी. हा, हे 2 पुरी घेतो मी आणि मस्त मग समज घ्या. आता जिथं इकडे आलेलं आहे श्रीखंड. हे बघा दिलेले श्रीखंड ते आता चम्मच आणते मम्मी. आणि हे बघा श्रीखंड, पुरी आणि पुरणपोळी मस्तपैकी खाऊया आणि नंतर भेटूया. ओके ओके ओके. हा पापड शोधतोय. तर मित्रांनो गाईज आजचा गुढीपाडव्याचा दिवस संपलेला आहे. आम्ही घाईघाईमध्ये गेलेलो शोरूमला. डायरेक्ट शोरूममध्ये मी शूट चालू केला. तर आपल्या इथे जवळ शोरूम आहे. इथून घेतले आपल्या भावाने गाडी डिओ 125 बघितलीच असेल ब्लॉगमध्ये. तर छान प्रकारे पूजा पण झाली आणि योगायोग असा की मंदिरात आरती पण भेटली आणि श्री स्वामी समर्थांची पालखी पण भेटलेली आहे. उद्या आहे श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन. तर सर्वांना त्याबद्दल खूप शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ. तर उद्या दिवस येणे त्याच्या आदल्या दिवशी एक पालखी निघते. ते आपल्या पूर्ण भाटवाडी गणेश मंदिरातून आतमध्ये पण नेली. बघितलंच असेल तुम्ही ब्लॉगमध्ये. खूप छान यावर्षी मी घेतलं आणि त्या गाडीमध्ये पण योगायोग आला छान प्रकारे. आणि मला पालखी घ्यायचंच होतं. मी सकाळी बोललो होतो तुम्हाला की पालखीचा पण शूट घ्यायचा आहे. तर पाया पण पडायला व्यवस्थित भेटलं एकदम. तर हो उद्या ऑफिस परवा परत सुट्टीच आहे ईदची. तर पुरणपोळी पण झालं आहे, सगळंच झालं आहे. आणि काय ताईची चावी आतमध्ये पडली ती पण झालेली आहे, घेतलेली आपण क्लिप. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. आणि जास्त वेळ नाही घेता एंड पण करून टाकू. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.